नमस्ते किसान, नमस्ते भारत। किरण किसान, किसान पाठशाला के साथ महाराष्ट्र के टूर पर हूँ और मैं हूँ आज अमरावती विदर्भ में। ये अपना बी किसान का पौधा है, पिछले साल लगा हुआ और इसका अभी रटून है पिलबाग। त्याच्यात एक्सपोर्टचा माल बनवला, एक गाडी पाठवली आपण, पण ते त्यांनी खूप सारा माल फेकून दिला होता तो, कारण का ते मजूर कसे जे ह्या टेकण्या विकण्या लावते ते खांद्यावर नेत होते, तर ते खालच्या फणीला घासलं की ते त्यांना काळा झालेलं काही चालत नव्हतं, त्याच्यामुळे मग ते फेकून द्यायचे आणि ₹100 फक्त शिल्लक होता एक्सपोर्टचा। बरोबर, तर मग ते काही परवडलं नाही, तर म्हणून मग पण तरी समजा आपण त्या 9-10 फणे ठेवल्या होत्या। बरं, आपण कुठे आहे, तुमचं नाव पत्ता? हे माझं नाव आशिष नंदकिशोर आवणकर, आपण इकडे शहानूर रोड जवळ आहे सध्या, कोळगाव समोर, आणि तालुका अंजनगाव, जिल्हा अमरावती। कधीची लागवड होती ही? लागवड आहे 25 जूनच्याच तेवढ्यातली आहे, जवळपास 25 जून 2023। बरं, त्याची कटिंग झाली आणि त्याच्यानंतर पिलबाग ठेवली। पिलबाग ठेवली आपण आता। बरं, आता पिलबागची किती कटिंग झाली? पिलबाग यायचाच आहे अजून सध्या, सुरुवात झाली का? हे फर्स्टचे काही बंच आहे तिकडे। बरं, आतमध्ये चांगले आहेत मोठे मोठे, आता हे सावलीमुळे जरा झाडाच्या नवीनच निघत। एक अंतर काय ठेवलेलं होतं? आता याच्यात 7x5 ठेवलं होतं आपण, झिकझॅक मध्ये 5x7। बरोबर, पिलबाग घेतात का तुमच्याकडे? हो, जनरली सगळे घेतात, जनरली सगळेच घेतात, जनरली कमी घेतो, म्हणजे कमी घेतात, ते झाडानुसार राहते। 5x5 असेल ना? 5x5 मध्ये पिलबाग येत नाही, यशस्वी होत नाही। मग 5x6 मध्ये पिलबाग सहसा घेतात लोक इकडे, घेतात। हो बरं, याच्यात तुम्ही पिल कधी ठेवलेले होते? हे पिल आपण 5-6 महिन्यात सोडलं आहे ना, 6 महिन्यात। तसं 5x6 मध्ये कधी ठेवतात? 5x6 मध्ये कधी? 6 महिन्यात ते सारखेच राहते जवळपास। बरोबर, याचा पहिल्याचं काय आलं होतं आउटपुट? पहिल्याचा ऍव्हरेज 30-31 पर्यंत आलो होतो। मजबूत होते एवढा तुमचा पहिला? पहिला पहिल्याचा त्याच्यापेक्षा बघा ना, 10-20-25% जास्त। अजून हा वाढायचा, अजून आणखी वाढ होईल, एक महिना फ्लॉवरिंग पर्यंत एक महिना आणखी त्याचा बंदा मध्ये। तुम्ही उभे राहा ना खाली, बंच्या खाली उभे राहा, हळू हळू पाने काढा लागत। गोपाल भाऊ आहेत ते सुकलेलं पान, सतरा अठरा येतात त्याला, एवढे ठेवत नाही आपण, समजा 12-13 असे ठेवून राहिलो आता लोकलच्या हिशोबाने। जर समजा बुंदा जर याचा बनला ना, आपण त्याला 4 भाग देऊन जितका तितका आपण ठेवू शकतो आणि तेवढा आपण त्यात वजन घेऊ शकतो। आता जर आपण याचा विचार केला ना, हे 50+ आहे, 50+ आहे, 50+ आहे आणि 50+ आरामात चालतो। हा, आम्ही 13-14 अशा ठेवल्या, कुठं कुठं ठेवलं, 12 पाहिजे, 12-40 असलं कॅपॅसिटी असते ना, जोपर्यंत केळफुल निघत नाही त्याच्या अगोदर एक फणी काटफुल समजा त्याच्यावरच्या किती असतो ते एकदम ठेवू शकतो आपण। आणि तुम्ही जे सांगलं ना की एक्सपोर्ट साठी तुमचं जे स्क्रॅच म्हणजे स्कॉर्चिंग आलं होतं त्यासाठी बंच कव्हर महत्वाचे आहे, नाही ते जे पानं लागतात ना खालून, हे सध्या जे पानं लागतात हे पानं लागायला नाही पाहिजेत। पान घासलं म्हणजे त्याला काळे डाग पडते। आता तुमचे जे मातीचं जे स्ट्रक्चर आहे ना, यानुसार तुमचा जो ग्राफ हा 5-7 बी कमी आहे, 9 पण साडे 5-9 पाहिजे, 5-9 पाहिजे, 5-9 पाहिजे, सतत 6-7 महिन्या म्हणजे एकदा लावलं की तुम्ही 5-6 वर्ष 10 वर्ष करू शकता त्याला। फक्त हे जो आहे ना बेट, तुम्हाला फक्त फॅट ठेवा, त्याच्यामुळे उघडे 100% म्हणजे माती चढवायचं कामच नाही, मोठा बेट
70-30 नवीन प्लॅनिंग असलं तसं करायचं 70-30 पॅटर्न केळींची संख्या किती होती पहिल्या एक दोन फण्यांमध्ये 32-36 पर्यंत जाते ठीक आहे मस्त प्लॉट आहे.